नमस्कार कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत देवळा सटाणा कळवण व चांदवडीतील आजचे म्हणजे दिनांक 28 जानेवारी 2022 चे कांदा बाजार भाव। सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून। पिंपळगाव बसवंत येथे आज नवीन कांदे सरासरी 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे काही वक्कल 2612 रुपये क्विंटलपर्यंत विकले। गोल्डी सरासरी 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले, जास्तीत जास्त 1652 रुपये क्विंटलपर्यंत विकले। टोमॅटोचे सरासरी कॅरेट काल 181 रुपये कॅरेटपर्यंत विकलं, तर टॉप क्वालिटीचे टोमॅटोचे काही कॅरेट 281 रुपये कॅरेटपर्यंत विकले। देवळा येथे आज नवीन कांद्याचे सरासरी भाव 2100 रुपये क्विंटलपर्यंत होते, तर टॉप क्वालिटीचे काही वक्कल 2505 रुपये क्विंटलपर्यंत विकले। सटाणा येथे 8925 क्विंटल नवीन कांद्याची आवक झाली होती, सरासरी बाजार भाव 2150 रुपये क्विंटलपर्यंत होते, तर टॉप क्वालिटीचे काही वक्कल 2485 रुपये क्विंटलपर्यंत विकले। कळवण येथे आज सुपर क्वालिटीच्या कांद्याचे 1-2 वक्कल 2300 ते 2510 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर सरासरी कांद्याचे भाव 2000 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत निघाले। चांदवड येथे आज नवीन कांदे सरासरी 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे काही वक्कल 2480 रुपये क्विंटलपर्यंत विकले। लाल कांद्याचा गोल्टा सरासरी 950 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे काही वक्कल 1899 रुपये क्विंटलपर्यंत विकले। तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा,